नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आठवीच्या इतिहास विषयाच्या तासामध्ये आपलं स्वागत। मागचा धडा आपण पाहत होतो सामाजिक व धार्मिक प्रबोधन। त्याच्यामध्ये मागच्या तासाला आपण धर्मसुधारणा आणि धर्मसुधारण्याचे पर्व या मुद्द्यामध्ये विविध प्रकारच्या सामाजिक संघटना, विविध प्रकारचे समाज, त्याचबरोबर त्यामध्ये ब्रह्म समाज, प्रार्थना समाज, सत्यशोधक समाज, आर्य समाज आणि रामकृष्ण मिशन यांचं कार्य आपण अभ्यासलेलं आहे। रामकृष्ण मिशन यामध्ये रामकृष्ण परमहंस यांचे शिष्य स्वामी विवेकानंद त्यांचंही काम आपण पाहिलेलं आहे। रामकृष्ण मिशनच्या माध्यमातून दुष्काळग्रस्तांना मदत करणं, रोग्यांना मदत करणं, दीनदुबळ्यांना मदत करणं, औषधोपचार करणं, ही बरीचशी कामं त्यांनी त्या काळात केलेली आहे। आज आपल्याला आपला पुढचा मुद्दा पाहायचा आहे तो म्हणजे शीख समाजातील सुधारणा। तर शीख समाजामध्ये भारतातली एक महत्वाची लढाऊ पंजाबमधली ही जमात, तर या जमातीचं मध्ये त्या ठिकाणी धर्मसुधारणा संदर्भात त्या ठिकाणी बरीचशी कामं झालेली आहेत। धर्मसुधारणेसाठी त्या ठिकाणी शीख समाजामध्ये सिंध सभा नावाची एक सभा स्थापन झाली अमृतसरमध्ये। जोड्या नावासाठी प्रश्न येईल, सिंध सभा एका कॉलम मध्ये नाव असेल, दुसरीकडं अमृतसर शहराचं नाव लक्षात ठेवायचं। अमृतसरमध्ये सिंध सभा स्थापन झाली आणि त्या माध्यमातून शीख समाजामधल्या थोडक्यात सुधारणा करण्याचं काम त्यांनी केलं। पुढे अकाली चळवळ, एक नवीन चळवळ शीख समाजामध्ये सुरू झालेली होती आणि या अकाली चळवळीच्या माध्यमातून शिक्षण प्रसार आणि आधुनिकीकरण शीखांमध्ये करण्याचं काम किंवा शीख समाजामध्ये करण्याचं काम त्या अकाली चळवळीने केलं आहे। त्यानंतर याच्यामध्ये त्या ठिकाणी शीख समाजामध्ये सुधारणा ज्यावेळेस असं विचारलं जाईल त्यावेळेस दोन गोष्टी महत्वाच्या लक्षात ठेवायच्या आहेत। पहिली गोष्ट म्हणजे सिंध सभा आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्या ठिकाणी अकाली चळवळ। सिंध सभेने काय केलं तर त्या ठिकाणी अमृतसरमध्ये तिथं स्थापना झाली, समाजामध्ये सुधारणा करण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले आणि अकाली चळवळ जर विचारात घेतली तर अकाली चळवळीने शीख समाजामध्ये शिक्षण प्रसार आणि आधुनिकीकरणाला त्या ठिकाणी जास्त महत्व दिले। त्यानंतर आजचा आपला पुढचा मुद्दा स्त्री विषयक सुधारणा, हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा। याच्यावर त्या ठिकाणी मोठे प्रश्नही विचारले जातात, एकेका मार्कामध्ये लहान लहान प्रश्नही विचारले जातात। स्पर्धा परीक्षेला या ठिकाणी याच मुद्द्यावर बरेचसे प्रश्न विचारले जातात, तर त्याच्याविषयी आपण माहिती पाहिजे। स्त्री विषयक सुधारणा ब्रिटिश सत्तेच्या कालखंडामध्ये किंवा ज्यावेळेस ब्रिटिश सत्ता भारतामध्ये अस्तित्वात होती त्यावेळेस स्त्रियांची स्थिती अत्यंत दयनीय होती। त्याच्या अगोदरपासूनही अत्यंत दयनीय होती, परंतु त्या काळात त्याला जास्तच आहे। आता स्त्रियांची स्थिती दयनीय कशी होती त्याच्यावरही तुम्हाला प्रश्न विचारला जाईल, काय होतं नेमकी स्त्रियांना कशा अडचणी होत्या। तर स्त्रियांची ब्रिटिश काळातल्या स्त्रियांची दयनीय स्थिती कशी, तर त्यांना शिक्षणाचा अधिकार नव्हता। दुसरं, त्यांना समानतेने वागणूक दिली जात नव्हती। त्याचबरोबर त्या ठिकाणी बालविवाह, जरट कुमारी विवाह, हुंडा पद्धती, त्यानंतर सती प्रथा, केश वकून, या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी त्या काळात स्त्रियांसोबत व्हायच्या आणि याच्यामुळे थोडक्यात स्त्री जी आहे ती कधी चौकटी बाहेर निघलीच नाही घराच्या आणि एक चौकटीबद्ध जीवन, चाकोरीबद्ध जीवन स्त्रियांचं होतं। पुढे त्यांना समाजाची वागणूक दिली जात नव्हती, समाजामध्ये बोलण्याचं येण्याचं त्या ठिकाणी त्यांना थोडक्यात बंदी होती। इतक्या वाईट प्रथा त्या काळातल्या होत्या। त्याच्यामध्ये त्या ठिकाणी बालविवाहाची पद्धत आपल्या सगळ्यांना माहिती आहे। बालविवाह म्हणजे काय, लहानपणीच त्या ठिकाणी मुलींची लग्न लावून दिली जायची। दुसरं त्या ठिकाणी जरट कुमारी विवाह, जरट म्हणजे ज्येष्ठ वयाने म्हातारा असलेल्या व्यक्तीचं लहान मुलींशी विवाह लावून दिला जातो, तर ती सुद्धा एक अघोरी प्रथा होती आपल्या देशात। त्यानंतर त्या ठिकाणी सती प्रथा, पती वारल्यानंतर त्याच्या सरणावर, त्याच्या चितेवर त्या ठिकाणी पत्नीलाही जिवंत जाळलं जायचं, तर अशी ही प्रथा त्या ठिकाणी होती। हुंडा पद्धती, मुलींना लग्नामध्ये आपल्या वराकडच्या पक्षाला किंवा वर किंवा त्याच्या पतीला त्याच्या घरच्यांना
हुंडा द्यावा लागायचा, पैसा द्यावा लागायचा. तर ह्या ज्या वाईट प्रथा त्या ठिकाणी समाजामध्ये होत्या, त्यामुळे स्त्रियांची स्थिती अत्यंत दयनीय झालेली होती. आणि केश ओपनाची एक पद्धत होती. केश ओपन, केश म्हणजे केस पूर्णपणे त्या ठिकाणी त्या स्त्रियांचे डोक्यावरचे केस त्या ठिकाणी काढले जायचे, म्हणजे जेणेकरून ती चार माणसात कधी येऊ नये, समाजात बाहेर पडू नये यासाठी त्या ठिकाणी हे प्रयत्न. थोडक्यात तिला दाबून ठेवण्याचं काम, खास करून ज्या विधवा ज्या असायच्या त्यांचे केश ओपन केलं जायचं. आणि या अत्यंत घृणास्पद दयनीय अशा त्या ठिकाणी थोडक्यात वाईट प्रथा भारतामध्ये होत्या. आणि या प्रथांमुळे स्त्रियांची स्थिती ही अत्यंत हालाकीची बनलेली होती, दयनीय बनलेली होती. आणि अशा परिस्थितीतून स्त्रियांना बाहेर काढण्यासाठी काही सुधारकांनी, समाज सुधारकांनी काम केलेलं आहे. तर त्या समाज सुधारक कोणते, स्त्रीविषयक समाज सुधारक कोणते, असाही प्रश्न तुम्हाला परीक्षेला येईल. तर बरेचसे समाज सुधारक आहेत, त्यांनी केलेले कार्य आपण पाहू. आपला पुढचा मुद्दा त्या ठिकाणी आहे समाज सुधारकांनी स्त्रियांची स्थिती सुधारण्यासाठी केलेले प्रयत्न. 4 मार्कासाठी प्रश्न, 3 मार्कासाठी प्रश्न मोठा येऊ शकतो परीक्षेला तुम्हाला. तर त्यावेळेस लक्षात ठेवायचं आहे की कोणकोणते असे समाज सुधारक होते ज्यांनी खास करून स्त्रियांना त्या ठिकाणी एक मानाचं स्थान समाजामध्ये मिळावं यासाठी प्रयत्न केलेले आहेत. तर त्याच्याविषयी माहिती घेऊ. सुरुवात त्या ठिकाणी त्याची जी आहे, तर गव्हर्नर जो होता त्या तत्कालीन गव्हर्नर ब्रिटिशांचा एक प्रमुख, भारतातला प्रमुख त्या ठिकाणी होता, त्याचं नाव होतं लॉर्ड बेंटिंक. आता हा स्वतः ब्रिटिश असूनही त्यांनी भारतातल्या स्त्रियांची स्थिती पाहिलेली होती, अनुभवली होती, जवळून अभ्यासली होती. आणि त्याला माहिती होतं की त्या ठिकाणी हे अत्यंत घृणास्पद प्रकार भारतामध्ये आहेत, काही वाईट प्रथा भारतामध्ये आहे, चालीरीती आहे, परंपरा आहे, त्यासाठी त्या काढणं गरजेचं आहे. म्हणून त्याने त्या ठिकाणी एक महत्वाची त्या काळातली जी प्रथा होती, वाईट प्रथा, सती बंदी किंवा सतीची प्रथा जी होती, तिला त्या ठिकाणी विरोध केला. आणि सतीबंदीचा कायदा त्या ठिकाणी करून म्हणजे तयार केला आहे. त्यामध्ये त्या ठिकाणी राजाराम मोहन राय सारख्या समाज सुधारकांनी त्यांना मदत केली आहे. आणि या दोघांनी मिळून त्या ठिकाणी या सतीबंदीचा जो कायदा होता तो त्या प्रयत्नामुळे खास करून आलेला आहे. आणि तिथून पुढे भारतामध्ये कायदेशीररित्या सती जाण्याच्या प्रथेला विरोध करण्यात कायदेशीर, जर एखादी स्त्री सती गेली तर संबंधितांवर गुन्हे दाखल व्हायचे, त्यांना शिक्षा, तुरुंगवास त्या ठिकाणी केला जायचा. साहजिकच याच्यामुळे हळूहळू समाजामधली स्त्रियांची स्थिती, खास करून सती जाण्याची जी प्रथा होती, पद्धत होती, ती बंद झालेली आहे, कमी झाली. बंद नाही म्हणता येणार, परंतु कमी झालेली आहे. तर त्याच्यामध्ये सतीबंदीच्या कायद्यामध्ये सगळ्यात महत्वाचं योगदान लॉर्ड विल्यम बेंटिंक यांचं होतं. आणि त्यांना सहकार्य राजाराम मोहन राय यांनी केलंय बंगाल प्रांतामध्ये, लक्षात ठेवायचं.